हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड जॉमेट्रीचा 3rd लेसन सर्कलमधील क्वेश्चन 3 पाहणार आहोत. पहा क्वेश्चन 3. सेग आर एम अँड सेग आर एन आर टँजेंट सेगमेंट्स ऑफ अ सर्कल विथ सेंटर ओ. आपल्याला फिगर दिलेले आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे, सेग आर एम आणि सेग आर एन हे काय टँजेंट सेगमेंट्स आहेत सर्कलचे विथ सेंटर ओ, आणि सर्कलचा ओ हा काय सेंटर आहे. प्रूव्ह दॅट सेग ओ आर बायसेक्ट्स अँगल एम आर एन. आता काय सांगितलेलं आपल्याला, सेग ओ आर हा काय करतो, अँगल एम आर एनला काय करतो, बायसेक्ट करतो. म्हणजेच आपल्याला काय दाखवावं लागेल, हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत हे आपल्याला दाखवावं लागेल. सेग ओ आर हा अँगल एम आर एनला बायसेक्ट करतो, म्हणजेच हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत हे आपल्याला दाखवावं लागेल. ॲज वेल ॲज अँगल एम ओ एन. त्याचप्रमाणे सेग ओ आर काय करतो, एम ओ एनला देखील काय करतो, बायसेक्ट करतो. म्हणजेच आपल्याला हे दोन अँगल्स काय करावे लागतील, हे दोन्ही अँगल्स पण कॉन्ग्रुएंट आहेत हे दाखवावं लागेल. हे आपल्याला काय करायचं आहे, प्रूव्ह करायचं आहे. प्रूव्ह दॅट सेग ओ आर बायसेक्ट्स अँगल एम आर एन ॲज वेल ॲज अँगल एम ओ एन. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. आता हे प्रूव्ह करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे दोन्ही ट्रँगल्स कॉन्ग्रुएंट दाखवावे लागतील. पहा कसं आपल्याला हे दोन्ही ट्रँगल्स कॉन्ग्रुएंट दाखवता येतील. आता हा जो अँगल असणार आहे, अँगल ओ एम आर, हा किती असणार आहे, 90 डिग्री असणार आहे. रिझन काय, टँजेंट थिरम. टँजेंट हा रेडियसला ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट परपेंडिक्युलर असतो, त्यामुळे अँगल ओ एम आर किती असणार आहे, 90 डिग्री असणार आहे. त्याचप्रमाणे अँगल ओ एन आर हा देखील काय असणार आहे, 90 डिग्री असणार आहे. रिझन काय, टँजेंट थिरम. एन आर हा काय, टँजेंट आहे. टँजेंट हा काय असतो, रेडियसला परपेंडिक्युलर असतो ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट. एन आर हा टँजेंट आहे आणि ॲट द पॉईंट ऑफ कॉन्टॅक्ट ओ एन ही काय, रेडियस आहे. म्हणजेच अँगल ओ एन आर हा काय असणार आहे, 90 डिग्री असणार आहे. त्याचप्रमाणे सेग ओ एम कॉन्ग्रुएंट सेग ओ एन. काय रिझन, रेडियाई ऑफ द सेम सर्कल. आणि सेग ओ आर कॉन्ग्रुएंट सेग ओ आर किंवा हायपोटेन्यूस ओ आर कॉन्ग्रुएंट हायपोटेन्यूस ओ आर असं देखील आपण म्हणू शकतो, कारण ही काय दोन्ही ट्रँगलची काय हायपोटेन्यूस आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, हे दोन्ही ट्रँगल्स काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. हायपोटेन्यूस साईड थिरम. रिझन काय, हायपोटेन्यूस साईड थिरमनुसार काय आहेत, हे दोन्ही ट्रँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. आणि त्यावरून आपण काय म्हणू शकतो, हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. त्याचप्रमाणे हे दोन्ही अँगल्स देखील कॉन्ग्रुएंट आहेत. रिझन काय येईल, करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रँगल्स. अशा प्रकारे आपण प्रूव्ह करू शकतो की सेग ओ आर हा काय करतो, अँगल एम आर एनला बायसेक्ट करतो, त्याचप्रमाणे अँगल एम ओ एनला बायसेक्ट करतो. हा सॉल्व्ह करू आपण एक्झाम्पल. इन ट्रँगल ओ एम आर अँड ट्रँगल ओ एन आर, अँगल ओ एम आर congruent angle ONR. Reason काय पहा, each 90 degree tangent theorem. दोन्ही काय आहेत, 90 डिग्री आहेत अकॉर्डिंग टू टँजेंट थिरम. सेग ओ एम कॉन्ग्रुएंट सेग ओ एन. रिझन काय, रेडियाई ऑफ द सेम सर्कल. त्याचप्रमाणे हायपोटेन्यूस ओ आर कॉन्ग्रुएंट हायपोटेन्यूस ओ आर. रिझन काय, कॉमन साईड. देअरफॉर ट्रँगल ओ एम आर कॉन्ग्रुएंट ट्रँगल ओ एन आर. हायपोटेन्यूस साईड थिरम. आपण या दोन्ही ट्रँगल्समध्ये काय काय दाखवलेलं आहे, हायपोटेन्यूस कॉन्ग्रुएंट दाखवलेला आहे, त्याचबरोबर एक अँगल 90 डिग्रीचा कॉन्ग्रुएंट दाखवलेला आहे आणि एक साईड कॉन्ग्रुएंट दाखवलेला आहे. म्हणजेच हायपोटेन्यूस साईड थिरमनुसार हे दोन्ही ट्रँगल्स काय आहेत, कॉन्ग्रुएंट आहेत. देअरफॉर
आता दोन्ही ट्रँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत म्हणजेच त्यांचे करस्पॉन्डिंग अँगलसुद्धा काय असणार आहेत, कॉन्ग्रुएंट असणार आहेत. म्हणजेच अँगल MRO, अँगल MRO कॉन्ग्रुएंट अँगल NRO. त्याचप्रमाणे अँगल MOR कॉन्ग्रुएंट अँगल NOR. अँगल MOR कॉन्ग्रुएंट अँगल NOR. रिझन काय येईल, करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रँगल्स CACT. आता हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत, त्याचबरोबर हे दोन्ही अँगल्स कॉन्ग्रुएंट आहेत. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो, सेग OR बायसेक्ट अँगल MRN ॲज वेल ॲज अँगल MON. seg, therefore seg OR bisects angle MRN and angle MON. हे आपल्याला काय करायचं होतं, प्रूव्ह करायचं होतं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.